फ्रेंड्स, माझं नाव विभूती सावंत आहे. आज आपण इथे कोकोनटच्या शेल्स पासून पॉट बनवायला शिकणार आहोत. चला तर आपण साहित्य बघून घेऊया. आपल्याला पॉलिश पेपर घ्यायचा आहे, ब्रश आणि पाणी घ्यायचं आहे. आपल्याला 3 पेपर कप घ्यायचे आहेत. एक गोल्डन कलर, डार्क ब्लू कलर, व्हाईट कलर आणि ऑरेंज कलर घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे 3 कलर घेऊ शकतात. आपल्याला नारळाच्या करवंट्या घ्यायच्या आहेत 3, प्लास्टिकचे गवतं आणि फुलं घ्यायची आहे. चला तर आपण सुरुवात करू. आपण आता करवंट्यांना पॉलिश करून घेऊया पॉलिश पेपरने. आपल्याला आता सगळ्या करवंट्यांना पण असंच नीट पॉलिश करून घ्यायचं आहे. 5 minutes later. इथे मी या 3 करवंट्यांना नीट पॉलिश करून घेतलेलं आहे. तुम्ही सगळे सुद्धा असंच करून घ्या. आता आपण ह्याला कलर मारून घेऊया. इथे आम्ही असा कलर मारून घेतलेला आहे. आता आपण हे सुकायला ठेवूया. तुम्ही सगळे सुद्धा असाच कलर मारून घ्या. आता आपण दुसऱ्या करवंटीला पण कलर मारून घेऊया. इथे मी ह्याला असं नीट कलर मारून घेतलेला आहे. तुम्ही सगळे सुद्धा कलर मारून घ्या. आता आपण हे सुकायला ठेवूया. आता आपण दुसऱ्या करवंटीला कलर मारून घेऊया. इथे मी ब्लू कलर हा मारून घेतलेला आहे. आता आपण ह्याला सुद्धा सुकायला ठेवूया. आता तोपर्यंत आपण ह्याला व्हाईट कलर मारून घेऊया आपल्या पेपर कपला.
आता आपण सगळे कपाट 3 कपांना रंग मारून घेऊया. A few moments later. इथे मी ह्या कपांना कलर मारून घेतलेला होता, ते तर मी सुकवून सुद्धा घेतलेले आहेत. इथे मी ह्या करवंट्यांना कलर मारलेला ते सुद्धा सुकवून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला डेकोरेट करून घेऊया. हे असं आपल्याला ठेवायचं आहे त्यावरती. आता आपण त्याला डेकोरेट करूया. असं आपल्याला नीट डेकोरेट करून घ्यायचे सगळे. आपले हे कोकोनट शेल पॉट रेडी झालेले आहेत. इथे आपला कोकोनट शेल पॉट रेडी झालेला आहे. जर तुम्हाला माझा कोकोनट शेल पॉट आवडला असेल तर नक्की घरी ट्राय करा आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.